अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सावंतवाडी मतदारसंघात ठाकरे गटातून उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपचे काही चेहरे आमच्या संपर्कात आहेत, असा दावा खासदार विनायक राऊत यांनी केलाय। मात्र देव सोडून देवचाराची पूजा करणार नाही असं मत त्यांनी व्यक्त करत पदाधिकाऱ्यांना ताकद देऊन संधी देऊ असं ते म्हणाले। आता नाव सांगत नाही, पण आमच्याकडे 5 जण सक्षम आहेत। सक्षम कोणत्या परिस्थितीत सावंतवाडी विधानसभा करता 5 लोक सक्षम आहेत। 5पैकी जे कोण मेरिटवर ज्यांना कोणाला उमेदवारी देतील त्यांना निवडून आणण्याचा निर्धार बाकीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेला सांगणार तसं। पण शक्यतो आयत्या वेळेला येणाऱ्यांचं किंवा गद्दार गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये येणाऱ्यांसाठी दरवाजे बंदच असतील, पण ते बंदच असतील। पण भाजपामधून येणाऱ्यांची सुद्धा काही जणांची नावे आहेत आमच्या समोर, प्रत्यक्ष चर्चा झाली। परंतु देव सोडून देवचाराची पूजा करण्यापेक्षा आमचे जे स्थानिक आहेत पदाधिकारी त्यांनाच एक भक्कम आधार देऊन त्यांना लोकांसमोर पाठवणं हे आमचं प्राधान्य राहील। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।